हाय फ्रेंड्स, दुर्गा वुलन आर्ट अँड क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला खूप छान आणि विन्यास एकदम सोपी तोरणपट्टी विणून दाखवणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच दुर्गा वुलन आर्ट अँड क्रिएशन चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन क्लिक करा. यामुळे तुम्हाला माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळेल आणि तुम्ही माझा कोणताही व्हिडिओ मिस करणार नाहीत. व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग आपण तोरणपट्टी विणूया. अगोदर एक स्लिप नॉट घेऊया. अशा पद्धतीने एक स्लिप नॉट घ्यायची आहे. पंधरा चेन घेऊया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा. इथे मी पंधरा चेन घेतले आहेत. आता आपण इथे आणखी तीन चेन घेऊया. एक, दोन, तीन. इथे पूर्ण मिळून 18 चेन घेतले आहेत. आता आपण ह्या 15व्या चेनमध्ये एक डबल क्रोशेट घेऊया. नेक्स्ट चेनमध्ये एक डबल क्रोशेट घेऊया. नेक्स्ट चेनमध्ये एक डबल क्रोशेट घेऊया. इथे मी तीन डबल क्रोशेट घेतले आहेत. एक चेन घेऊया. इथे एक चेन स्किप करायची आहे आणि नेक्स्ट चेनमध्ये एक डबल क्रोशेट घ्यायचं आहे. एक, नेक्स्ट चेनमध्ये एक डबल क्रोशेट घेऊया. दोन, तीन. तीन चेनमध्ये तीन डबल क्रोशेट घेतले आहेत. एक चेन घेऊया. इथे एक चेन स्किप करायची आहे. नेक्स्ट चेनमध्ये एक डबल क्रोशेट घेऊया. एक, दोन, तीन. एक चेन घेऊया. एक चेन स्किप करूया ही चेन आणि नेक्स्ट चेनमध्ये एक डबल क्रोशेट घेऊया. तीन चेनमध्ये तीन डबल क्रोशेट घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन. हे पहा, इथे एक चेन स्किप केली आहे आणि इथे वरती एक चेन घेतली आहे. तीन डबल क्रोशेट असे विणले आहे. आता आपण इथे तीन चेन घेऊया. एक, दोन, तीन. टर्न करूया. ही डिझाईन विणण्यास फार सोपी आहे. आता आपण तीन डबल क्रोशेटच्या वरती तीन डबल क्रोशेट घेऊया. चेनचा एक झाला, दोन, तीन. एक चेन घेऊया. ह्या डबल क्रोशेटच्या वरती इथे एक डबल क्रोशेट घेऊया. एक, दोन, तीन. एक चेन घेऊया. समोरच्या ह्या तीन डबल क्रोशेटच्या वरती तीन डबल क्रोशेट घेऊया. एक, दोन, तीन. एक चेन घेऊया. एक, दोन, तीन. तीन चेन घेऊया. एक, दोन, तीन. टर्न करूया.
समोरच्या चेनमध्ये एक डबल क्रोशेट घेऊया, एक डबल क्रोशेट चेनचा एक आणि हे दोन, इथे तीन डबल क्रोशेट झाले आहे, एक चेन घेऊया. समोरच्या तीन डबल क्रोशेटच्या वरती तीन डबल क्रोशेट घेऊया, एक दोन तीन. हे पहा इथे आपली डिझाईन अशी बनत आहे. एक चेन घेऊया, तीन डबल क्रोशेट घेऊया, एक दोन तीन. एक चेन घेऊया, तीन डबल क्रोशेट घेऊया, एक दोन. लास्टला इथे आपल्याला ह्या चेनमध्ये एक डबल क्रोशेट घ्यायचं आहे, तीन तीन चेन घेऊया, एक दोन तीन. एक डबल क्रोशेट घेऊया, नेक्स्ट चेनमध्ये एक डबल क्रोशेट घेऊ, एक चेन तीन डबल क्रोशेटच्या वरती तीन डबल क्रोशेट, एक दोन. तीन एक चेन, दोन तीन. एक चेन घेऊया, तीन डबल क्रोशेट घेऊया, एक दोन तीन. पहा ही डिझाईन किती छान वाटत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, तसे दुर्गा उलन आर्ट अँड क्रिएशन चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण तीन चेन घेऊया, एक दोन तीन. टर्न करूया, नेक्स्ट चेनमध्ये एक डबल क्रोशेट घेऊया, नेक्स्ट चेनमध्ये एक डबल क्रोशेट घेऊया, एक चेन घेऊया, तीन डबल क्रोशेट घेऊया, एक दोन दोन तीन तीन. एक चेन घेऊया, एक दोन तीन. एक चेन घेऊया, तीन डबल क्रोशेट घेऊया, एक दोन. लास्टला इथे चेनमध्ये एक डबल क्रोशेट घेऊया ह्या ठिकाणी, तीन. हे पहा, एक दोन तीन. ह्या तोरणपट्टीपासून आपण कोणतेही तोरण सहज विणू शकता. अगदी आपण नवीन विणायला सुरुवात केली असेल तरी ही तोरणपट्टी आपण सहज विणू शकता. एक चेन घेऊया, तीन डबल क्रोशेटच्या वरती तीन डबल क्रोशेट घेऊया, एक दोन तीन. आपल्याला समोर पण सेम असेच रिपीट करायचे आहे. एक चेन घ्यायची आहे,
तीन डबल क्रोशेटच्या वरती तीन डबल क्रोशेट घ्यायचे आहेत, एक दोन तीन, एक चेन तीन डबल क्रोशेट, एक दोन लास्टला इथे ह्या चेनमध्ये आपल्याला डबल क्रोशेट घ्यायचं आहे अशा प्रकारे तीन तीन चेन घेऊया, टर्न करूया अशा पद्धतीने आपण आपल्याला हवी तेवढी तोरणपट्टी विणूया. मी तुम्हाला इथे थोडेसे विणून दाखवले आहे, हे पहा किती छान वाटत आहे डिझाईन. सुरुवातीला आपण जसे विणले आहे तसेच आपल्याला तोरणपट्टीच्या लास्टला पण विणायचे आहे आणि जेवढी पाहिजे तेवढी तोरणपट्टी विणून इथे असा धागा कट करायचा आहे एक चेन घेऊन. हे लास्टला जे एक्स्ट्रा उलन उरले आहे हे उलन आपल्याला इथे चेनमध्ये असे लपवायचे आहे. जेणेकरून आपली तोरणपट्टी उकलणार नाही. तुम्हाला ही डिझाईन आवडल्यास नक्की बनवा आणि व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करा. तसेच दुर्गा उलन आर्ट अँड क्रिएशन चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. बाय बाय, टेक केअर, थँक्स फॉर वॉचिंग.